त्या आधारित आपल्याला एक स्टोरी तयार करून ती पाहायची आहे. झोपाळा गेला उडून. तुम्हाला चित्रामध्ये काय दिसतं मुलांनो? तुम्हाला पहिल्या चित्रात दोन खांब दिसतात, त्या खांबावरती तुम्हाला दोन बेडूक दिसतात आणि एक वेल बांधलेली दिसते, बरोबर. आणि दुसऱ्या चित्रामध्ये तुम्ही पाहतात की त्या वेलीचा झोपाळा बनवलेला आहे आणि दोन्ही बेडू झोपाळ्याचा खेळण्याचा आनंद घेत आहेत. तर तिसऱ्या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसतं? की तो झोपाळा नसून तो तर पक्षी आहे आणि पक्षी उडून जात आहे आणि दोन्ही बेडू पाण्यामध्ये पटापट उड्या मारत आहे. चला तर पाहूया काय आहे ही गंमत. एका तळ्यात दोन बेडूक होते. एका तळ्यात दोन बेडूक होते. किती बेडूक होते? दोन बेडूक होते. कुठे होते? एका तळ्यात होते. एकदा त्यांना पाण्यात दोन खांब दिसले. एकदा त्यांना पाण्यात दोन खांब दिसले. किती खांब दिसले? दोन खांब दिसले. कुठे दिसले? पाण्यात दिसले. त्यांनी एक वेल आणून खांबांना बांधली. त्यांनी एक वेल आणून खांबांना बांधली. काय आणली त्याने मुलांनो? वेल आणली. आणि ती त्यांनी कुठे बांधली? दोन्ही खांबांना बांधली. त्यांना दोन खांब कुठे दिसलेले? पाण्यामध्ये. आणि ते किती खांब होते मुलांनो? दोन खांब दिसलेले. वेलीचा छानदार झोपाळा तयार झाला. वेलीचा छानदार झोपाळा तयार झाला. मग त्या बेडकांनी काय केले? त्यांनी एक छान वेल आणली आणि ती वेल त्या दोन्ही खांबांना छान मस्तपैकी बांधून त्यांनी काय तयार केला? वेलीचा छानदार मस्त झोपाळा तयार केला. झोपाळा तुम्ही देखील पाहिलाय ना, आणि तुम्हाला देखील झोपाळा खेळायला खूप आवडतो. तुम्ही गार्डनमध्ये बगीचामध्ये जर गेला तर आधी तुम्ही खेळाची साधने कुठे आहात ते पाहता आणि लगेच जाऊन झोपाळ्यावर बसता, हो की नाही? झोपाळा खेळायला तर सर्वांनाच खूप आवडतो. म्हणून या बेडकांना देखील झोपाळा आवडतो व त्यांनी स्वतः पाण्यामध्ये दोन खांब दिसल्यामुळे त्याचा वेल घेऊन झोपाळा तयार. म्हणून वेलीचा छानदार झोपाळा तयार झाला. दोघेही बेडूक त्यावर बसून झोके घेऊ लागले. दोघेही बेडूक त्यावर बसून झोके घेऊ लागले. दोघेही बेडूक त्या झोपाळ्यावर बसून काय घेऊ लागले मुलांनो? झोके घेऊ लागले. किती बेडूक बसले त्या झोपाळ्यावर? दोन. कोण बसले? बेडूक. दोघेही बेडू त्यावर बसून झोके घेऊ लागले. तोच काय गम्मत झाली. अचानक तो झोपाळा उडू लागला. दोन्ही बेडूक आनंदाने मिळून बसून झोके घेत होते आणि मग मध्येच तोच काय एक गम्मतच झाली. अचानक तो झोपाळा उडू लागला. मुलांनो, तुम्ही कधी झोपाळा उडलेला पाहिलायत का? नाही ना. झोपाळा उडतो का मुलांनो? नाही. मग ह्या बेडकांचा मात्र झोपाळा अचानकच उडू लागला.
कसा काय तो, चला पाहूया। तोच काय, गंमत झाली, अचानक तो झोपाळा उडू लागला। ते दोन खांब नसून एका बगळ्याचे पाय आहेत। काय आहेत? एका बगळ्याचे पाय आहेत। हे लक्षात आल्यावर बेडकांनी पटापट पाण्यात उड्या घेतल्या। जसा झोपाळा उडू लागला, बेडूक घाबरले। त्यांना मग लक्षात आले, त्यांनी पाहिलं की हे दोन खांब नाही, हे तर एका बगळ्याचे पाय आहेत। आणि बगळा जसा आकाशात उडू लागला, तसंच बेडकांचा झोपाळा देखील उडू लागला। आणि हे जेव्हा बेडकांच्या लक्षात आले, तेव्हा ते घाबरून पटापट पाण्यामध्ये त्यांनी उड्या मारल्या। झाली की नाही बेडकांची गंमत? चला आता आपण प्रश्न उत्तरे पाहूया, झोपाळा गेला उडून या पाठात आधारित। प्रश्न पहिला, एका तळ्यात किती बेडूक होते? किती होते मुलांनो? एका तळ्यात दोन बेडूक होते। एका तळ्यात दोन बेडूक होते। प्रश्न दुसरा, एकदा त्यांना पाण्यात काय दिसले? एकदा त्यांना पाण्यामध्ये काय दिसले मुलांनो? एकदा त्यांना पाण्यात दोन खांब दिसले। किती खांब दिसले? दोन। एकदा त्यांना पाण्यात दोन खांब दिसले। बेडकांनी एक वेल आणून कशाला बांधली? बेडकांनी एक वेल आणून कशाला बांधली मुलांनो? बेडकांनी एक वेल आणून खांबांना बांधली। बेडकांनी एक वेल आणून कशाला बांधली? खांबांना बांधली। वेलीचा काय तयार केला मुलांनो? बेडकांनी वेलीचा काय तयार केला होता? उत्तर काय आहे? वेलीचा छानदार झोपाळा तयार केला। बेडकांनी वेलीचा छानदार झोपाळा तयार केला। बेडूक वेलीवर बसून काय घेऊ लागले? काय घेऊ लागले मुलांनो? बेडूक वेलीवर बसून काय घेऊ लागले? उत्तर, बेडूक त्यावर किंवा वेलीवर बसून झोके घेऊ लागले। काय घेऊ लागले? झोके घेऊ लागले। बेडूक त्यावर बसून झोके घेऊ लागले। ते दोन खांब नसून काय होते? काय होते मुलांनो? ते दोन खांब नसून काय होते? उत्तर, ते दोन खांब नसून एका बगळ्याचे पाय होते। काय होते? एका बगळ्याचे पाय होते। ते दोन खांब नसून एका बगळ्याचे पाय होते। बेडकांनी कशात उड्या मारल्या? जेव्हा बगळा उडून जायला लागला, जेव्हा झोपाळा उडतोय असं बेडकांना वाटले, तेव्हा बेडकांनी कशात उड्या मारल्या मुलांनो? बेडकांनी पटापट पाण्यात उड्या मारल्या। मुलांनो काय उत्तर आहे? बेडकांनी कशात उड्या मारल्या? बेडकांनी पटापट पाण्यात उड्या मारल्या। तर मुलांनो आजचा पाठ क्रमांक 9 झोपाळा गेला उडून तुम्हाला नक्कीच आवडला असेल। तुम्ही देखील हा पाठ वाचण्याचा प्रयत्न करा। प्रश्न उत्तरे लिहून वाचून काढण्याचा देखील सराव करा। आज आपण इथेच थांबूया।
काळजी घ्या, धन्यवाद।